आपल्या शिवारावर बिबट्या आलं म्हणजे खरं की बातमी. राव ना खरंच आहे ना बाई ना बाई ही बातमी पाहिजे. अरे आपला आंबड घनसावंगी या साईडला का बिबट्या आलता ते भरतं नुकसान केलं. अरे पुरी दहशत तिने पुरी दहशत एका बिबट्याकडे बाहेर राहतो काय तुम्ही लागले साईड सांगायला बिबटे अरे भाऊ बिबट्या जो काही सोपं काम नाही. आपल्या गावात नुसतं बिबटे द्यायला पाहिजे त्याला कवडी दाखवली कवडी सोपं आहे काय नाही. चालले यार मी रे खूप भाऊ राहिले थांब रे. अरे तू आता का अरे यार तू कृष्णा कुठे आहे? अरे हे पाय ना कवडी दाबणार रे. राम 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 राम